नमस्कार, मी लक्ष्मी तुमचं मालवण तडक्यामध्ये स्वागत करते। आज आपण बनवणार मटरची इडली। त्याच्यासाठी मी साहित्य घेतलंय 1 कप हिरवा वाटाणा, अर्धा इंच आलं, 2 हिरव्या मिरच्या। आता आपण ते मिक्सरला वाटून घेऊया। थोडंसं पाणी टाकूया, आपल्याला पेस्ट बनवायची आहे त्याची। मस्त बारीक पेस्ट झाली बघा। आता भांड्यामध्ये काढून घेऊया आपण। ह्याच्यामध्ये आपण 1 कप रवा टाकायचा आहे। आता मिक्स करून घेऊया। एक कप दही, इथे चवीपुरतं मीठ। आता आपण फोडणीची तयारी करूया। फोडणीचं भांडं ठेवलंय, त्याच्यात मी बारके 2 चमचे तेल टाकलंय। तेल तापलंय, इथे राई टाकूया 1 चमचा। उडदाची डाळ टाकते। उडदाची डाळ लाल झाली आहे। आता आपण त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकून घेऊ। गॅस बंद। 10 ते 15 कढीपत्त्याचे पाने टाकले। फोडणी ओतून घेऊ। मस्त एक खमंग फोडणी तयार झाली आहे। हे आता आपण अर्धा तासासाठी झाकून ठेवायचे आहे। अर्धा तासानंतर आपण इडली बनवायची। साऊथ इंडियन पद्धतीमध्ये नारळाची चटणी बनवते। इथे मी 1 वाटी किसलेला नारळ घेतला ओला। इथे 2 ओल्या मिरच्या घेतल्यात। अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतलाय। ही चणा डाळ मी 1 तास भिजवून ठेवलेली ती टाकते। स्वच्छ धुवून भिजवून ठेवलेली। चवीपुरतं मीठ टाकते, साखर टाकते, 1 चमचा भाजलेले शेंगदाणे। आता आपण वाटून घेऊया। आपली चटणी बारीक झाली आहे। आता फोडणी करून घेऊया। फोडणीचं भांडं ठेवलंय, त्याच्यात मी बारके 2 चमचे तेल टाकलंय। आता ते तेल तापलंय, 1 चमचा आपण राई टाकून घेऊया। कढीपत्त्याचे 7-8 पाने टाकले। तर आपण ते ढवळून घेऊया। साऊथ इंडियन पद्धतीत चटणी तयार झाली। इडलीचं पीठ जे आपण भिजवून ठेवलेलं ते आता तयार झालंय। तर इडलीच्या पात्राला आपण तेल लावून घेऊया आणि आता इडली बनवूया।
थंड करत ठेवली आपण, थंड होऊन दे, मग आपण काढून घेऊया प्लेटमध्ये. आपली मटर इडली तयार आहे. जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर लाईक, शेअर आणि कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कमेंट्स नक्की द्या आणि घरी करून तर